आज आपण नाश्त्यासाठी 10 मिनिटांमध्ये तयार होतील असे भरपूर भाज्या घालून ज्वारीच्या पिठाचे अप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत। रेसिपी खूप सोपी आहे, सुरुवात करूयात। आता अप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं ज्वारीचं पीठ। 2 कप एवढं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये घालूयात अर्धा कप एवढा रवा, मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे, तर ते सुद्धा मी अर्धा कप एवढंच घेतलं आणि थोडं थोडं यामध्ये पाणी घालून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। पीठ भिजवून झालेले, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ 10 मिनिटं रेस्ट व्हायला ठेवायचं आहे। 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ व्यवस्थित आपलं भिजलं गेलेलं आहे। आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया। सगळ्यात आधी यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, सोबतच यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालते, बारीक चिरलेलं गाजर। आता यामध्ये तुम्ही ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या घालू शकता। बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर। आता पुन्हा याला मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। भाज्या घालून याला मिक्स केले। आता आपलं जे पीठ आहे बघू शकतो या कन्सिस्टन्सीचं आहे। मला थोडंसं घट्ट वाटतं हे पीठ, त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते। हे पीठ आपल्याला खूप घट्टही करायचं नाही किंवा अगदीच पातळही नको आहे। बघा मस्त आपलं इथे पीठ तयार आहे। आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला अगदी थोडासा म्हणजे साधारण अर्धा टीस्पून एवढा खायचा सोडा घालायचा आहे। सोडा किंवा इनो काहीही वापरू शकता, पण ज्या वेळेला तुम्हाला अप्पे बनवायचे आहेत अगदी त्याच वेळेला आपल्याला सोडा किंवा इनो घालायचे। जर तुम्ही खूप आधीच सोडा किंवा इनो यामध्ये घालून ठेवलं आणि खूप वेळानंतर जर अप्पे केले तर तेवढे व्यवस्थित होणार नाहीत। त्याला मिक्स करून घेते। आता यामध्ये ना मी एक तडका घालणार आहे, साधा तडका आहे। तेल गरम करून घेतले, त्यामध्ये मोहरी घालते आणि हा तडका ऑप्शनल आहे, पण याने एक छान खमंगपणा येतो अप्प्याला। मोहरी तडतडू देऊयात आणि यामध्ये थोडासा हिंग घालूयात। आता हा तडका आपल्याला या मिश्रणामध्ये घालून याला मिक्स करून घ्यायचे। आणि जर तुम्हाला यामध्ये तडका नसेल घालायचा तर तसंच तुम्ही यामध्ये एखादा टेबलस्पून तेल घालून मिक्स करून घेऊ शकता। आता यामध्ये तडकाही व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता हे आपलं अप्पे बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे, याचे आपण अप्पे बनवून घेऊयात। आता आपल्याला अप्पे पात्र गरम व्हायला ठेवायचे। गॅस सुरू करूयात। अप्पे पात्र गरम झाले, यामध्ये थोडं थोडं तेल घालूयात। पहिल्या बॅचला तेल जरासं जास्त लागतं, कारण इथे मी लोखंडी अप्पे पात्र वापरते। जर तुम्ही नॉनस्टिक वापरणार असाल तर तेल अगदी कमी लागतं। आता यामध्ये आपल्याला हे बॅटर घालायचे। गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि यावर झाकण ठेवायचे। त्याला झाकण काढायचे आणि पलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे। जाळी बघू शकता एकदम मस्त पडलेली याला। आणि हे अप्पे जेव्हा आपण बनवतो ना तर कमी फ्लेमवरतीच भाजायचे। मोठ्या फ्लेमवर जर तुम्ही हे भाजले तर मग तेवढे व्यवस्थित ते भाजले जाणार नाहीत, आतमध्ये कच्चेच राहतात। त्यामुळे तेवढी काळजी घ्यायची आपल्याला। आता थोडंसं आणखी तेल सोडूयात कडेनं आणि दुसरी बाजू देखील छान भाजून घेऊयात। दुसऱ्या बाजूने हे अप्पे भाजले गेलेले आहेत, काढून घेऊयात। आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे अप्पे पण तयार करून घेऊयात। अप्पे तयार आहेत आणि अप्पे मस्त जाळीदार झालेले आहेत। हे अप्पे नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतात। खूप टेस्टी झालेले आहेत, बनवायला सोपे आहेत, झटपट होणारे आहेत। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा। रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।